Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. मी नवीन 4 अनाउन्समेंट करणार आहे, ज्याच्या बाबतीमध्ये आम्ही आता आज मंजुरी दिलेली आहे. या प्लॅनमध्ये एक आहे कन्स्ट्रक्शन ऑफ 4 लेनिंग विथ पेव्ड शोल्डर. हा जो आहे हा नॉवेलिम टू क्युनोकोलिम सेक्शन हा जवळपास 6.5 किलोमीटर आहे. टोटल लँड याच्याकरता 23-24 हेक्टर आहे आणि याची किंमत जवळपास 270 कोटी रुपये आहे. दुसरा कन्स्ट्रक्शन ऑफ 4 लेनिंग विथ पेव्ड शोल्डर हा पुन्हा एंड ऑफ कनकोना बायपास टू पोलेम गोवा कर्नाटक बॉर्डर सेक्शन. याची किंमत जवळपास 250 कोटी रुपये आहे. यालाही पण आज मंजुरी दिलेली आहे. हा 8 किलोमीटर आहे. कन्स्ट्रक्शन ऑफ 4 लेनिंग विथ पेव्ड शोल्डर हा जो आहे हा संजीवनी शुगर फॅक्टरी पायलेम टू कंडेपार सेक्शन आणि याची पण किंमत जवळपास 200 कोटी रुपये आहे. यालाही पण आज मान्यता दिलेली आहे. कन्स्ट्रक्शन ऑफ 4 लेनिंग हा पोंडा टू बोमा सेक्शन याची किंमत जवळपास 550 कोटी रुपये आहे, 575 कोटी आणि यालाही पण मंजुरी दिली. असा आज जवळपास 1250 कोटी रुपयाच्या कामाला या ठिकाणी आज मंजुरी दिलेली आहे. जुवारी बुरीजचे रोड आणि अप्रोचेस 10 डिसेंबरच्या आत पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. Sir, as far as quality is concerned, we are very much punctual about it. After making construction, there is 2 years defect liability period is there, and it is the responsible contractor to improve it. And that doesn't mean that the quality is something wrong with the quality. That is not the problem. Sir, आपको मैं साफ बता देता हूँ, मैं हिंदुस्तान में 50 लाख करोड़ के ज़्यादा कॉन्ट्रैक्ट दे चुका हूँ. कोई कॉन्ट्रैक्टर हमें एक पैसा देता नहीं. मैं आप दूसरी बात बताता हूँ, वी आर नॉट कॉम्प्रोमाइज विद द क्वालिटी. और तीसरी बात बता देता हूँ, हर कॉन्ट्रैक्ट टेंडर निकलता है और टेंडर में अगर एक व्यक्ति लोएस्ट कोट करके आता है और वो एक भी टेंडर अगर इसमें कोई प्रॉब्लम हो, हमने कोई इलीगल काम किया होगा तो आप ज़रूर बताओ. पर एक कॉन्ट्रैक्टर में कितना टेंडर भरना और कॉस्ट क्या भरना उसका अधिकार होता है, और अगर उसमें वो लोएस्ट आया तो हमको उसको काम देना पड़ता है. तो आप जहाँ तक क्वालिटी की बातें हैं, जहाँ जहाँ आएगी वहाँ हम स्टर्न एक्शन भी लेंगे और क्वालिटी में डिफेक्ट लायबिलिटी पीरियड होगा तो उसको इम्प्रूवमेंट करके वो क्वालिटी का काम अच्छा भी कर लेंगे. अगर रिपोर्ट में कहीं आता है कि कॉन्ट्रैक्टर ने कहीं अभी ये दिलीप बिडकॉन अभी आज जो काम है अच्छा काम किया, पर इनका विशाखापट्टनम में एक जगह फ्लाईओवर स्लिप हो गया गडर, तो उनके ऊपर कार्रवाई हुई, उनको शिक्षा भी हुई और उनको टेंडर भरने के लिए हमने प्रोहिबिट भी किया. तो आपके यहाँ भी अगर क्वालिटी में कोई भी कमी आएगी तो हर बार वी आर कॉशियस और हम इसके बारे में किसी को छोड़ेंगे नहीं. 100% एवरीथिंग इज इन्वेस्टिंग और हर बार चीज सब देखेंगे. MVRक हाचे पयलीं शो कॉज नोटीस दिल्या. कामाच्या क्वालिटीचेर तडजोड करचे ना म्हूण गडकरीन शिटकावणी दिल्या म्हूण PWD मंत्री पावसकार सांगता. 3 महिने जाले MVRच्या क्वालिटीचेर विशय मीटिंग. MVRच्या क्वालिटीचेर त्यांनी सांगला आपल्या क्वालिटीचें काम जाय. आपूण परतून 19 डिसेंबराच्या पयलीं इनॉग्रेशन येतलो आणि परतून आपूण 2 महिन्यान येतलो. पूण आपल्या क्वालिटी समज रस्त्याची मेळना तूं सांबाळ म्हणून सांगलें. अच्छा, डायरेक्ट सांगला. हय, डायरेक्ट सांगला. आणि लास्ट टायम आमची दिल्ली माननीय नितीनजी गडकरी बरोबर मिटींग आसली. सेम आयज जी मिटींग आसली ह्यो तशीच मिटींग आसली. त्या मिटिंगेक सुद्दां आमकां माननीय मंत्री नितीनजी गडकरीन त्या दिसाक सांगिल्लें ह्या कॉन्ट्रॅक्टर जे बरें काम करना क्वालिटीचे तांकां सेवकास नोटीस काड म्हणून. आयज वॉर्निंग दिला. तेन्ना सुद्दां सेवकास नोटीस आमी रोखडी काडल्या. आयज वॉर्निंग दिला. सेवकास नोटीस काडटरे एम.ए. रावान सगळीं कारणां दाखयलीं आनी तेणी सगळे आमकां रिप्लाय दिल्ले आसा की आपूण बऱ्यापैकी काम करतलो. काम कंप्लीट जायसर आपल्या टायम दी. आतां डिसेंबर 19 तारीख म्हटल्यार ताका टायम आसा. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.